सगळ्यांकाय नमस्कारो. मिगेल्लामा रघुनंदन. हांव आदी पंचपांडवांची कहाणी सांगू वता. युधिष्ठिरू, भीमू, अर्जुनू, नकुलू, सहदेवू खेळता असताना तांगल बॉल मय्यें पण वता. लगी गुरु तपस करता. गुरु नाव द्रोणाचार्य. तन्नी गुरु द्रोणाचार्याला बच्चन निंगिता. गुरु आमगेल बॉल कांडित्वे म्हणून. गुरु सांगता जायत म्हणून. एका वैरेका बाण मारू कांडित्ता. तन्नी निंगिता गुरु आमकाय बाण बेलो मार चिक्कैत्वे म्हण जायत म्हण. ಸ್ವಲ್ಪ काळजात तांके एक परीक्षे सोडतात. परीक्षेना वैरेका पक्षी लांबोनू ताजी राईटल पुलन बाण बिल्लो मारका म्हण फस्ट युधिष्ठिरा पायत. युधिष्ठिराला निमगे तू कसा दिसता. मग माड दिसता, आकाश दिसता, पाळलो दिसता. पण तू की बस म्हणते बेबाप. भीमू तिशी सांग नकुला काही सहदेवा काही आपण तिशी सांग लास्ट अर्जुना पायता. त्यांना अर्जुना निमगे तू कसा दिसता मग ते बदा राईदोल मात्र दिसता करेक्ट. तर गुरु सांग केन्ना तुमगेले मग करेक्ट असू का ಸ್ವಲ್ಪ काळजात ना एक रन्ना चलत. रन्ना तुगेल नाव एकलव्य. तो निमगे तो गुरु मक्काय बाण बिल्लो मार चिक्कैत्वे म्हण ना आ रायंगल साइड मार शिकय तक बेजार जात. दिसला तो रन्ना तो एक गुरु मूर्ति कोरनो. गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरुदेव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः म्हण शिकता. एक दिवस खेळकराचे एक सोने पंक्त येत. तजे तोंड बाण बिल्लो मारणू बंद करत. तर गुरु निंगित कोण ये सोन्याल बाण बिल्लो मारून तोंड बंद केलेलं पळयतान कोणा एकलव्य. तर गुरु निंगित तुगेल गुरु कोण तू तिमिगेल गुरु म्हण. तू मग गुरु दक्षिण कसा दिता. तू कसले निमगे याव दिता म्हणत. तर तुगे तर गुरु सांगता मग तुगेल राईट हँडात थंब फिंगर कట్టుకొని दिव का काय आलोचना कట్టుకొని दित. यात पंचपांडवाल कहाणी. धन्यवाद.